आज आपण करणार आहोत भडंग। बोलमध्ये 1.5 टेबलस्पून लाल तिखट, 1 टेबलस्पून मेथकूट, ह्या जागी तुम्ही डाळ्याची पूड वापरू शकता, 1 टेबलस्पून धणे जिरे पावडर, पाव टीस्पून हळद, 2 टीस्पून चाट मसाला आणि चवीनुसार मीठ टाकूया। मिक्स करून घेऊया। मसाल्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता। भडंग मसाला तयार आहे। मीडियम फ्लेमवर कढई ठेवली आहे। 2 टेबलस्पून तेल टाकूया। तेल गरम झालं आहे, त्यात पाव कप शेंगदाणे टाकून 1 मिनिट परतवूया। 5 लसणाच्या पाकळ्या उभ्या चिरून घेतल्या आहेत, त्या ऍड करूया। लसूण लाईट ब्राऊन होईपर्यंत परतवायचा आहे। लसूण लाईट ब्राऊन झाला आहे, त्यात पाव कप डाळ्या म्हणजेच भाजकी चणा डाळ आणि पाव कप कढीपत्ता टाकूया। डाळ्या आणि कढीपत्ता कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करायचा आहे। सगळे जिन्नस छान फ्राय झाले आहेत। आता त्यात तयार केलेला मसाला टाकूया। गॅसची फ्लेम बंद करूया। मसाला नीट मिक्स करूया। पाव किलो कुरमुरे टाकूया। नीट मिक्स करूया। हे कुरमुरे क्रंची आहेत म्हणून मी डायरेक्ट ऍड केले आहेत। जर कुरमुरे क्रंची नसतील तर 2 मिनिट मीडियम फ्लेमवर कोरडेच परतवून घ्या, मग ऍड करा। सगळे जिन्नस नीट एकजीव झाले आहेत। शेवटी पाव कप पिठी साखर टाकून मिक्स करूया। पिठी साखरेचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता। तुम्हाला जर हा चिवडा अजून आंबट हवा असेल तर तुम्ही चाट मसाल्याचं प्रमाण वाढवू शकता किंवा पाव टीस्पून सिट्रिक ऍसिड टाकू शकता। तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा। चटपटीत भडंग रेडी आहे।